हेलो स्टूडेंट, गुड मॉर्निंग। माई सेल्फ श्री के डी बोर्से सर, बायोलॉजी सब्जेक्ट टीचर। इन प्रीवियस लेक्चर वी लर्न ह्यूमन हेल्थ एंड डिसीज चैप्टर कंटेंट कंसेप्ट डिसीज एड्स। इन दैट वी डिटेल डिस्कस व्हाट इज एड्स, विच वन इज कॉजिंग पैथोजन ऑफ एड्स, व्हाट इज स्ट्रक्चर ऑफ HIV, what are the symptoms of AIDS and what are the preventive measure of AIDS, which diagnosis test of AIDS and what is treatment measure of AIDS. Today we are going to learn some more concept, including human health and disease chapter contain adolescence, means age between childhood and adulthood, called as adolescence. In that we detail discuss stages of adolescence, physical changes of adolescence and mental health of adolescence, also treatment of adolescence. So let us start today's first concept. What is adolescence? Adolescence means, what is adolescence? Adolescence is the period of beginning with appearance of secondary sexual characters and termination with cessation of somatic body growth, such period called as adolescence. जीवनातला असा एक कालावधी ज्या कालावधीमध्ये सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर्स ॲपिअरन्स व्हायला सुरुवात होतात अँड टर्मिनेशन मीन्स स्टॉप होतो, केसेशन सोमॅटिक बॉडी ग्रोथ ही थांबते, सच लाईफ ड्युरेशन कॉल्ड ॲज ॲडोलेसन्स. मीन्स दिस ड्युरेशन इज ऑल्सो इन सिम्पली the age between childhood and adulthood called as adolescence. Yes, kalavadi madhe secondary sexual character appearance vahayla survat hoti ani somatic body growth thamte. So this duration or period of life called as adolescence, in simply period between childhood and adulthood called as adolescence. A transitional stage of physical and mental development of child are also called as adolescence. Child chi physical mental development honyachi ji transitional stage hai, tya stage la dekhil apan adolescence manu shakto. Up to this we detail discuss what is meaning of adolescence. Adolescence means transitional stage of physical mental development of child called as adolescence. In Marathi, adolescence means pongad avastha, ja avasthet secondary sexual character appearance vahayla survat hoti ani somatic body growth thamte, such duration are called as adolescence. Pungadavastha mantu apan. Now we detail discuss stages of adolescence. What are the different stages of adolescence? Adolescents are individual with 10 to 19 year age group. Adolescent age group ha 10 to 19 year age group म्हणून ओळखला जातो, but the government of India in its national youth policy define adolescent as 13 to 19 years. आपल्या भारताच्या national youth policy नुसार adolescent age 13 to 19 year हे घोषित करण्यात आलेलं आहे. सो ऑलवेज रिमेंबर, द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इन इट्स नॅशनल यूथ पॉलिसी डिफाईन ॲडोलेसंट ॲज 13 टू 19 इयर्स. ॲडोलेसंट इज डिवायडेड इन टू थ्री स्टेजेस.
अर्ली स्टेज ऑफ एडोलेसेंस, मिडल स्टेज ऑफ एडोलेसेंस एंड लेट स्टेज ऑफ एडोलेसेंस. वी डिटेल डिस्कस ऑल दीज थ्री डिफरेंट स्टेजेस ऑफ एडोलेसेंट. फर्स्ट वन इज अर्ली स्टेज ऑफ एडोलेसेंस. ड्यूरिंग दिस स्टेज द एज ड्यूरेशन इज अबाउट 10 to 14 ईयर. ह्या स्टेजमध्ये 10 to 14 ईयर एज फिक्स करण्यात आलं आहे. सो एज ड्युरेशन अबाउट अर्ली स्टेज ऑफ ॲडोलेसन्स इज 10 to 14 इयर्स. बिगिनिंग ऑफ द ॲपिअरन्स ऑफ सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर्स. सुरुवात होते सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर ॲपिअरन्स होण्याची. नंबर थर्ड, शो रॅपिड फिजिकल ग्रोथ. त्या चाइल्ड बॉडीमध्ये रॅपिड फिजिकल ग्रोथ दिसून येते. नंबर फोर, कॉन्क्रीट थिंकिंग पर्सनमध्ये दिसून येते. नेक्स्ट, सेल्फ एक्सप्लोरेशन. स्वतःची ओळख त्या पर्सनला होते. दिस ड्युरेशन मीन्स अर्ली स्टेज ॲडोलेसन्स. डेव्हलपमेंट ऑफ बॉडी इमेज. त्या पर्सनची मीन्स चाइल्डची बॉडी इमेज डेव्हलप होते. डेव्हलपमेंट ऑफ इंटेन्स फ्रेंडशिप डेव्हलप होते. हिअर नोटेड ऑल दीज डिफरंट पॉइंट्स ऑफ अर्ली स्टेज ऑफ ॲडोलेसन्स. होप दॅट यू अंडरस्टूड एव्हरीथिंग. नाऊ वी डिटेल डिस्कस मिडल स्टेज ऑफ ॲडोलेसन्स. एज ड्युरेशन अबाउट 15 to 17 इयर्स. ऑलवेज रिमेंबर एज ऑफ ड्युरेशन अबाउट 15 to 17 इयर. मिडल स्टेज ऑफ ॲडोलेसन्स. कंप्लीट फुल डेव्हलपमेंट ऑफ सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर. कंप्लीट फुल डेव्हलपमेंट झालेले असतात सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टरिस्टिक्स. शो ग्रोथ स्लो डाऊन. मिडल स्टेजमध्ये ॲडोलेसन्समध्ये ग्रोथ स्लो डाऊन झालेली असते. यु नो अर्ली स्टेजमध्ये आपण बघितलं रॅपिड ग्रोथ होते. सो मिडल स्टेजमध्ये ती आपल्याला ग्रोथ स्लो डाऊन झालेली दिसते. शो ग्रोथ स्लो डाऊन इज अ स्टेज ऑफ मिडल ॲडोलेसन्स. इन अप्रॉक्सिमेटली 90% ऑफ द ॲडल्ट स्टॅच्यूर इज अटेंड. 90% ॲडल्ट स्टॅच्यूर अटेंड केलेले असतं ते चाइल्डने. सो नियर अबाउट द ॲडल्ट झालेला असतो तो चाइल्ड. नंबर 5, सेन्स ऑफ लीडरशिप इज अचीव. लीडरशिपचे सेन्स त्याने अचीव केलेले असतात. नंबर 6, ॲबिलिटी टू टेस्टिंग. अट्रॅक्ट अपोजिट सेक्स त्याच्यामध्ये दिसून येतं. सो हिअर ऑल दीज डिफरंट पॉइंट्स आर मिडल स्टेज ऑफ ॲडोलेसन्स. होप दॅट यू अंडरस्टूड एव्हरीथिंग. नाऊ वी डिटेल डिस्कस लास्ट स्टेज ऑफ ॲडोलेसन्स. एज ड्युरेशन इज अबाउट 18 to 19 इयर्स. मीन्स अ कम्प्लीट डेव्हलप ॲडल्ट पर्सन. टोटल फिजिकल मॅच्युरिटी एस्टॅब्लिश. फिजिकली पूर्ण मॅच्युअर झालेला असतो तो चाइल्ड लेट स्टेज ॲडोलेसन्स ड्युरेशनमध्ये. नेक्स्ट, नंबर 3, ॲबस्ट्रॅक्ट थिंकिंग एस्टॅब्लिश. त्याच्यामध्ये असलेली थिंकिंग एस्टॅब्लिशमेंट पॉवर खूप मोठ्या प्रमाणात दिसून येते. पीअर ग्रुप रिसीड्स अँड इन फेवर ऑफ इंडिव्हिज्युअल रिलेशनशिप. त्या पर्सनमध्ये इंडिव्हिज्युअल रिलेशनशिप तो पर्सन करतो हे आपल्याला दिसून येतं. सो स्टेबल रिलेशनशिप इज अचीव्ड लेट स्टेज ऑफ ॲडोलेसन्स चाइल्ड्स.
देर इज चेंजेस फ्रॉम चाइल्डहुड टू एडल्टहुड. मीन्स चाइल्डहूडमधून तो कम्प्लिटली ट्रान्सफर झालेला असतो ॲडल्टहूडमध्ये. सो ही आर नोटेड ऑल दीज डिफरंट पॉईंट्स आर इन्क्लुडिंग लेट स्टेज ऑफ ॲडोलेसन्स. अप टू दिस वी डिटेल डिस्कस डिफरंट स्टेजेस ऑफ ॲडोलेसन्स लाईक अर्ली स्टेज ऑफ ॲडोलेसन्स, मिडल स्टेज ऑफ ॲडोलेसन अँड लेट स्टेज ऑफ ॲडोलेसन. Now we detail discuss physical changes of adolescence. What are the physical changes seen in adolescence? There are three physical changes seen in adolescence. Number one, first, growth spurt is one of the physical changes seen in adolescence. Second one is sexual development is one of the physical changes seen in adolescence, and emotional and social changes seen in adolescence. We detail discuss one by one. First one is growth spurt is one of the physical changes of adolescence. Growth spurt is one of the physical changes of adolescence. In growth spurt seen both boys and girls. We detail discuss first in boys growth spurt physical changes. Number one, muscles develop. Second, skin becomes oily. Number third, broadening of shoulders. Number four, cracking of voice. Number five, development of underarms, chest hair, pubic hair, facial hairs are developed. Enlargement of penis and testes. Here noted all these different physical changes seen in boys like muscle development disun yetat, स्किन ऑइली दिसते त्या पर्सनमध्ये, ब्रॉडेनिंग शोल्डर, त्या बॉईजचे शोल्डर ब्रॉड होताना दिसतात, क्रॅकिंग ऑफ व्हॉइस, आवाजामध्ये कर्कशता येते, डेव्हलपमेंट ऑफ अंडर्स आर्म्स, अंडर आर्म डेव्हलप होताना दिसतात, चेस्ट हेअर, प्युबिक हेअर, फॅसियल हेअर ग्रो होताना दिसतात, एनलार्जमेंट पेनिस होतो, एनलार्जमेंट टेस्टीज होते. हिअर नोटेड ऑल दिस डिफरंट फिजिकल चेंजेस सीन इन बॉईज ॲडोलेसन्स. नवी डिटेल डिस्कस ग्रोथ स्पुरट इन गर्ल, डेव्हलपमेंट ऑफ ब्रेस्ट, वायडनिंग ऑफ हिप, development of under arm, pubic hairs, enlargement of uterus, enlargement of ovary. Here noted all these different physical changes seen in girl adolescents like development of breast, mammary gland develops hotanna distat, widening of hip, हिप गर्डल वाईड झालेला दिसून येतो, डेव्हलपमेंट ऑफ अंडर आर्म, प्युबिक हेअर ग्रो होताना दिसतात, एनलार्जमेंट ऑफ युटेरस. यु नो युटेरस इज वन ऑफ द मेन फीमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन. इन दॅट कम्प्लीट डेव्हलपमेंट ऑफ यू चाइल्ड ऑर एम्ब्रियो. सो एनलार्जमेंट ऑफ युटेरस इज वन ऑफ द फिजिकल changes seen in adolescence in girl. Enlargement of ovary, ovary is female gonad, so female gonad are also enlargement is one of the physical changes seen in girl adolescence. Up to this we detail discuss growth spurt seen in boys as well as girls.
एडोलेसेंस, नाउ वी डिटेल डिस्कस सेक्सुअल डेवलपमेंट सीन इन अ फिजिकल चेंजेस ऑफ एडोलेसन. नंबर वन, सेक्स ऑर्गन्स मैच्युअर एंड एनलार्ज. सेक्स ऑर्गन मैच्युअर झालेले असतात, एनलार्ज झालेले असतात ड्यूरिंग द एडोलेसन्स. इरेक्शन ऑफ पेनिस इन बॉयज, इनिशिएशन ऑफ स्पर्म प्रोडक्शन, स्पर्म प्रोडक्शन दैट इज स्पर्मेटोजेनेसिस इनिशिएशन होते इन द टेस्टीज, मीन्स टेस्टीजमध्ये स्पर्म प्रोडक्शन सुरुवात होते. इजाकुलेशन ऑफ सीमेन इज ऑल्सो इनिशिएशन सीन इन फीमेल पर्सन. इनिशिएशन ऑफ ओव्हुलेशन मीन्स रप्चर्ड ग्राफाइन फॉलिकल रिलीज एग, सच प्रोसेस कॉल्ड एज ओव्हुलेशन इज ऑकर्स इन मेन्स्ट्रुअल सायकल ऑन 14th डे. सो इनिशिएशन ऑफ ओव्हुलेशन इज सीन इन गर्ल एडोलेसन्स अँड मेन्स्ट्रुएशन इज ऑल्सो सीन इन गर्ल एडोलेसन. ऑल्सो इनिशिएशन ऑफ सेक्शुअल बिहेवियर. So here noted all these different sexual developmental physical changes seen in adolescence. Now we learn emotional and social changes seen in adolescence. Number one, these include means emotional and social changes seen in adolescence. These include establishing ओन आयडेंटिटी इन सोसायटी. जो ॲडोलेसन्स असतो, मे बी मेल और फीमेल, दॅट इज बॉयज अँड गर्ल्स, ओन आयडेंटिटी सोसायटीमध्ये एस्टॅब्लिश करण्याचा त्याचा प्रयत्न असतो. सो इमोशनल सोशल चेंजेस. अपोजिट सेक्शुअल अट्रॅक्शन, फॅन्टॅसी मीन्स मेंटल इमेज, डे ड्रीमिंग लाईक सिच्युएशन्स कंडिशन्स चेंजेस दिसून येतात. अटेन्शन सीईंग बिहेवियर इज ऑल्सो सी इन ॲडोलेसन्स, मे बी चाइल्ड बॉईज ऑर गर्ल्स. ट्राय टू गेट मीन्स अटेन्शन सीईंग बिहेवियर. रॅपिड मूड चेंजेस विथ फॅमिली is also emotional and social changes seen in adolescence. Also formation of new relationship seen in adolescence. All these are here noted, emotional and social changes seen in adolescence, girls and boys. Up to this we detail discuss three physical changes seen in adolescence, like growth spurt is a physical changes seen in adolescence. Sexual development is one of the physical changes seen in adolescence. Emotional and social changes seen in adolescence. Now we detail discuss mental health and adolescence. Mental health and adolescence, it includes confusion, irritation, chidchidpana tya person madhe disun yeto, confusion tar to person astoch, moodiness means change mood seen in adolescence, frustration means निराशत्व त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं, फीलिंग अपसेट, नोसिया, फीलिंग अनवेलनेस, लेस कॉन्सन्ट्रेशन इज ऑल्सो सीन इन ॲडोलेसन्स. हायपर ॲक्टिव्हिटी अँड अँगर लाईक कंडिशन सीन इन ॲडोलेसन्स. हिअर नोटेड कन्फ्युजन, इरिटेशन, मोडीनेस, फ्रस्ट्रेशन, नोसिया,
लेस कॉन्सेंट्रेशन हाइपर एक्टिविटी एंगर लाइक मेंटल एक्टिविटी सीन इन द एडोलेसेंस इफेक्ट ऑन लाइफ स्टाइल लाइक ओबेसिटी एडिक्शंस एक्सीडेंट्स लीडिंग टू इल हेल्थ आर कॉमन प्रॉब्लम ऑफ एडोलेसन्स एडोलेसन्स मध्ये हे सगळे कॉमन प्रॉब्लेम दिसून येतात लाइक लाइफस्टाइल वर इफेक्ट होईल ओबेसिटीचा एडिक्शनचा एक्सीडेंट लीडिंग टू इल हेल्थ हियर नोटेड ऑल दिस मेंटली सफरर एडोलेसन कंडिशन्स नाउ मेंटल इलनेस इंक्लूड डिप्रेशन्स एडोलेसन्स सफर मेंटल इलनेस दैट इंक्लूड डिप्रेशन्स इनसोमनिया मीन्स इनएबिलिटी टू स्लीप लाइक कंडीशन इज वन ऑफ द डिप्रेशन मेंटल इलनेस सफर एडोलेसन्स एडोलेसन्स पर्सन सफर करतो डिप्रेशन इनसोमनिया लाइक कंडीशन अल्सो लॉस ऑफ एनर्जी लाइक कंडीशन फिजियोलॉजिकल एंड बिहेवियरल कंडीशन आर ब्रॉडली क्लासिफाइड एज साइकोसिस एंड न्यूरोसिस वी डिटेल डिस्कस वन बाय वन साइकोसिस एंड न्यूरोसिस आर साइकोलॉजिकल एंड बिहेवियरल कंडीशन सफरर बाय एडोलेसेंट वी डिटेल डिस्कस वन बाय वन फर्स्ट वन इज साइकोसिस वॉट इज साइकोसिस कंडीशन ऑफ एडोलेसेंस साइकोसिस इंक्लूड डेल्यूशंस एंड हैलुसिनेशंस डेल्यूशन मीन्स साइकोलॉजिकल थ्रिलर ज्याला आपण भ्रम म्हणतो लाइक कंडीशन्स सफर एडोलेसन्स हैलुसिनेशन इज ऑल्सो वन ऑफ द साइकोलॉजिकल थ्रिलर दैट इज ऑल्सो भ्रम सफर एडोलेसन पर्सन डिस्टर्बन्स इन द थिंकिंग प्रोसेस लाइक कंडीशन्स सफर एडोलेसन्स हियर नोटेड डिल्यूशन्स हैलुसिनेशन्स एंड डिस्टर्बन्स इन द थिंकिंग प्रोसेस आर साइकोसिस साइकोसिस लीड्स टू अल्जेमर डिसीज मीन्स ड्यू टू साइकोसिस एडोलेसन पर्सन सफर अल्जेमर डिसीज व्हाट इज अल्जेमर डिसीज अल्जेमर डिसीज इज वन ऑफ द न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर इन विच न्यूरॉन्स आर डैमेज कंडीशन एंड ड्यू टू दिस द पर्सन सफर अल्जेमर डिसीज ड्यू टू साइकोसिस पर्सन सफर सिजोफ्रेनिया कंडीशन मीन्स मेंटल डिसऑर्डर सिजोफ्रेनिया इज वन ऑफ द मेंटल डिसऑर्डर कंडीशन सो ड्यू टू साइकोसिस डिप्रेशन साइकोसिस कंडीशन सफर एडोलेसेंस मीन्स साइकोसिस लीड्स टू अल्जेमर डिसीज साइकोसिस लीड्स टू सिजोफ्रेनिया कंडीशन साइकोसिस लीड्स टू डिप्रेसिव साइकोसिस अल्सो ड्यू टू साइकोसिस एमनीसिया मीन्स लॉस ऑफ मेमरी ड्यू टू साइकोसिस एंजाइटी मीन्स फियर कंडीशन ड्यू टू साइकोसिस डिप्रेशन मीन्स reduced to enjoy life like conditions suffer adolescence second one is neurosis what is neurosis neurological condition defect of adolescence due to neurosis
सिज़ोप्नेरिया लाइक कंडीशंस फॉर एडोलेसेंस, इल्यूशंस मीन्स फॉल्स आइडिया लाइक कंडीशंस फॉर एडोलेसेंस, एंड हैलुसिनेशन मीन्स वन ऑफ द साइकोलॉजिकल थ्रिलर ज्याला आपण भ्रम म्हणतो लाइक कंडीशंस फॉर एडोलेसेंस. सो एडोलेसेंट पर्सन सफर साइकोसिस, एडोलेसेंट पर्सन सफर न्यूरोसिस. देर आर मेनी फिजिकल एंड एटीट्यूडिनल चेंजेस लीड्स टू पॉजिटिव एज वेल एज निगेटिव पर्सनैलिटी चेंजेस सीन इन एडोलेसेंस. देर आर मेनी फिजिकल एंड attitudinal changes lead to positive as well as negative personality changes seen in adolescence. These changes may be positive or negative. These changes depend upon the friends, depend upon peer groups, depend upon relationship of families. If there is negative impact, it leads to smoking, taking drugs of adolescence. जर का negative impact असेल तर तो adolescence smoking करतो, तो adolescence taking drugs कडे वळतो. So this, up to this we detail discuss mental health and adolescence conditions. Now we detail discuss treatment of adolescence. In treatment of adolescence, such disorders should be done only counseling and not medicines. कोणत्याही मेडिसिनचा या ॲडोलेसन्समध्ये असलेल्या डिसऑर्डर्सवर उपयोग होणार नाही. काउन्सेलिंग हे त्याच्यासाठी योग्य असेल. WHO हॅज रिकमेंडेड मेंटल हेल्थ गॅप ॲक्शन प्रोग्राम MHGAP, रिकमेंडेड बाय WHO मीन्स वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने ॲडोलेसन्ससाठी रिकमेंड केलेला प्रोग्राम ज्याला आपण म्हणतो मेंटल हेल्थ गॅप ॲक्शन प्रोग्राम, दॅट इज MHGAP, इज द बेस्ट ट्रीटमेंट फॉर ॲडोलेसन. अँड फ्रॉम दॅट प्रोग्राम काउन्सेलिंग इज ऑकर्स टू ॲडोलेसन्स. सच मेंटल हेल्थ गॅप ॲक्शन प्रोग्राम ट्रीटेड such cases means adolescence cases. Parental relations are most important in any treatment. Parental relation हे adolescence-च्या विविध disorder-साठी most important treatment म्हणून ओळखली जाते. So hope that you understood everything. Now we review today's topic. We learn in today's lecture adolescence concept. What is adolescence? Different stages of adolescence, physical changes of adolescence, mental health and adolescence, treatment of adolescence. On the basis of today's lecture, some exercise question noted here. Number 1, first MCQ. The Government of India in its National Youth Policy defined adolescent as 15 to 20 year age, 13 to 19 year age, 10 to 15 year age, 18 to 20 year age. इंडियन गव्हर्नमेंटच्या नॅशनल यूथ पॉलिसीनुसार ॲडोलेसंट एज खालीलपैकी कोणतं निश्चित करण्यात आलेलं आहे? यस, विच वन?
सेकेंड एमसीक्यू क्वेश्चन, विच ग्रोथ स्पुर्ट फिजिकल चेंजेस सीन इन गर्ल्स एडोलेसेंस, वाइडनिंग ऑफ हिप, क्रैकिंग ऑफ वॉइस, डेवलपमेंट ऑफ ब्रेस्ट बोथ ए एंड सी, विच ग्रोथ स्पुर्ट फिजिकल चेंजेस सीन इन गर्ल एडोलेसन्स, गर्ल्स एडोलेसन्स मध्ये खालीलपैकी कोणता ग्रोथ स्पुर्ट फिजिकल चेंजेस दिसून येतो? यस, एमसीक्यू नंबर 4, 3, आयडेंटिफाय ड्युरेशन ऑफ लेट स्टेज ऑफ एडोलेसन्स, 15 to 20, 10 to 19, 10 to 15, 18 to 19. आयडेंटिफाय ड्युरेशन ऑफ लेट स्टेज ऑफ एडोलेसन, एडोलेसनच्या लेट स्टेजचं एज काय असू शकेल? यस, विच वन? एमसीक्यू नंबर 4, विच आर द सेक्शुअल डेव्हलपमेंट चेंजेस सीन इन एडोलेसन्स, इनिशिएशन ऑफ स्पर्म प्रोडक्शन, इनिशिएशन ऑफ ओव्हुलेशन अँड मेन्स्ट्रुएशन, सेक्स ऑर्गन मॅच्युअर, ऑल ऑफ दिस. यस, अप टू दिस टुडेज लेक्चर कम्प्लीटेड. होप दॅट यू अंडरस्टूड एव्हरीथिंग. इफ यू लाईक द व्हिडिओ देन यू कॅन सबस्क्राईब माय यूट्यूब बायो इन्फो चॅनल. Tap the bell icon and like the video. If any doubt about today's lecture, mention in comment box. Thank you.